आज आपण बनवणार आहोत व्हेज मोमोज। तर व्हेज मोमोज साठी आपण घेऊया स्टार्टिंगला कोबी, 1 बाउल कोबी घेतलेला आहे। त्याच्यामध्ये आपण घेऊया गाजर, त्याच्यामध्ये आपण घेऊया कांदा थोडासा, 1 मिरची, 1-2 मिरची आपल्या तिखटनुसार, आणि आपण घेणार किसलेलं आलं घेणार आहोत। आणि आता आपण हे ना मीठ टाकूया चवीनुसार मीठ थोडंसं टाकून आपण हे चुरून घेऊया छानपैकी, म्हणजे याला पाणी सुटेल आणि ते पाणी आपण नंतर काढता येईल आपल्याला। हे 5-1 मिनिटं ठेवूया म्हणजे पाणी छान सुटेल। आता आपण चटणीचं बघूया। मोमोजच्या चटणीसाठी आपण बघा 2 टोमॅटो घेतलेले आहेत, काश्मीरी मिरची 4-5 घेतले, त्याची बिया काढून टाकलेल्या आहेत, मीठ घेतलेले आहेत, 8 ते 10 लसूण कळ्या घेतलेल्या आहेत, छोट्या छोट्या तर 10-12 पण घेऊ शकतो, आणि थोडी बॅलन्स करण्यासाठी आपण चवीला साखर टाकणार आहे। आता हे सगळं मी मिक्सर मध्ये छानपैकी वाटून घेऊया आपण। ही मिरची मी 2-3 तास भिजत ठेवली ती गरम पाण्यामध्ये, म्हणजे पटकन भिजते अशी वाटते, पण असं भिजल्यानंतर छान वाटेल। आणि चवीनुसार मीठ टाकूया आपण, आणि थोडीशी साखर टाकूया, अर्धा चमचा। आता हे वाटून घेते पाणी टाकून मी। आपण हा कोबी आणि हे जे टाकलं होतं ते आपण छानपैकी हातानेच पिळून काढूया, तुम्ही कपड्याने पिळून काढू शकतो। तर पाणी राहता कामा नये, नाहीतर आपले मोमोज ओलसर होतील। हे राहिलेलं पाणी आपण सूप बीप बनवून त्याच्यामध्ये पण घालू शकतो, भाजीमध्ये घालू शकतो। आता मोमोज साठी आपण घेतलेला आहे 1 वाटी मैदा, त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत थोडंसं, आणि 1 चमचा आपण तेल घालू थंड। तर नेहमीसाठी आपण जास्त घट्ट नाही जास्त लूज नाही असं आपण मळून घेऊया। आपली कणिक मळून झालेली आहे बघा, ही मैद्याची, हे बघा जास्त टाईट नाही जास्त हे नाही, सॉफ्ट आटा मळलेला आहे आपण। तर 10 मिनिटं रेस्ट करू दे, आपण मग करूया मोमोज। छोटीशी गोळी घेऊया ही, सिंपल करंजी सारखा पहिला बनवायचं असं। याला जॉईंट करायचं। तर दुसराही प्रकार बघूया मोमोजचा। आपण मोमोजचा दुसरा पण शेप बघूया। मोदक सारखं आपण अशा ह्याच्या घड्या घालणार आहोत, आणि एक साईडून आपण असं फोल्ड करणार आहोत।
आता आपण चाळणीला थोडंसं तेल लावून घेते मी. चाळणीला तेलाचा हात फिरवून घेतलाय मस्तपैकी. आता आपण हे ना मोमोज ठेवूया. आपले करून झालेत मोमोज. आता आपण स्टीम देऊया याला. मोमोजला आपण 7-8 मिनिटं ते 9 मिनिटं आपण मोमोजला स्टीम देणार आहोत. जास्त स्टीम दिले तर मग ते हार्ड होतात. तर आपण 8 मिनिटं स्टीम देऊया. गॅस मी फुल ठेवलेला आहे. झाकण ठेवते बघ. आपले मोमोज पण 7-8 मिनिटं झाले आणि ट्रान्सफर झालेत बघा मस्त. आपण सर्व्हिसिंग प्लेट रेडी करूया. गरमागरम मोमोज रेडी आहेत. झटपट बनतात मोमोज आणि छान सर्वांना आवडतात. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.